नमस्कार, कुक विथ सुष्मितामध्ये मी नीता तुमचे खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अस्सल मालवणी पद्धतीने बांगड्याचं सार आणि बांगडा फ्राय आणि हलवा फ्राय सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे। पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल। तर चला शिकूया। आम्ही मच्छी दारातच घेतो, भाव करणं मच्छीचा ही सुद्धा एक कला आहे। तर माझ्या बाबांनी म्हणजे सासऱ्यांनी मच्छी घेतली आहे, थोडेसे छोटे छोटे पीस आहेत, पण 100ला 4 हलवे व 100ला 10 बांगडे त्याने दिले आहे। चला तर पटकन आता हे बांगडे माझ्या बाबांनी म्हणजे सासऱ्यांनी साफ केले आहेत, हलवा मच्छीवाल्याने साफ करून दिलेला आहे। तर बांगड्याला मीठ बाबाने लावून ठेवलं होतं आधी, तर आता मी हलव्याला मीठ लावून घेते। सर्वात प्रथम मच्छी स्वच्छ धुवून घ्यायची कट केल्यानंतर आणि त्याला मीठ लावून ठेवायचं। अर्धा तास ते 1 तास मच्छीला मीठ लागणं गरजेचं आहे। इथे मी हे कोकम पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत। आता मच्छीची कढी बनवण्यासाठी अर्धा एक नारळ मी खाऊन घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो घेतला आहे, एकदम लाल लाल टोमॅटो घ्यायचा आहे, बेडगी मिरची घेतली आहेत 5, ह्याने कलर खूप छान येतो। तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त वाढवू शकता। एक मोठा कांदा मी घेतला आहे उभा, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 2 टेबलस्पून धने घेतले आहेत। आता हे जे मिक्सरला लावणार तेव्हा सर्वात प्रथम आपल्याला धने, कांदा, मिरची आणि लसूण वाटून घ्यायचं। सगळं जर एकदमच खोबऱ्याबरोबर लावलं ना तर मिरची ही वाटली जात नाही, त्याच्यामुळे मी जे दाखवते आहे त्याचप्रमाणे केलं तर जी मिरची असते ती एकदम बारीक पेस्टसारखी वाटली जाते आणि आपला मसाला एक चांगला तयार होतो। हे बघा अशा प्रकारे। आता थोडंसं पाणी घालत आहे मी आणि हे मिक्सरला आपण वाटून घेऊया। बघा कसं मस्तपैकी मिरचीची पेस्ट बनवून तयार झालेली आहे। तर आता घालायचं आहे खोबरं, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि थोडंसं पाणी घालून हे सुद्धा एकदम बारीक वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। जेवढं आपलं बारीक वाटण तयार असेल तेवढी आपली कढी सार मस्तपैकी तयार होतं। हे बघा आपलं वाटण तयार आहे। आता पॅनमध्ये 2 टेबलस्पून मी घेतला आहे तेल आणि फोडणीसाठी घ्यायचं आहे आपल्याला 5-6 कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग, 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी राई। तेलामध्ये हे चांगलं तडतडलं पाहिजे, व्यवस्थित चमच्याने मी हलवून घेतलं आहे। आणि आता आपले जे वाटण करून ठेवलेलं आहे लाल मिरचीचं, खोबऱ्याचं, ते आपण यामध्ये घालणार आहोत। मला तसं सुंदर दिसतंय ना एकदमच। सार वगैरे कढी वगैरे असेल कसं 2 घास जास्तही जातात ना जेवणाचे। मिक्सरच्याच भांड्याला थोडी चटणी असते तर पाणी घालून ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे। इथे आपल्याला जशी हवी असेल तशी ग्रेव्ही ठेवायची आहे, थोडीशी जाड आहे चटणी, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घालत आहे। आणि आता इथे आपल्याला मासे घालायचे नसतात, कारण मासे हे लगेचच शिजतात, त्याच्यामुळे आपल्याला हे नंतर घालायचे असतात। ह्याच्यामध्ये आता मी कोकम घातले आहेत 2-3, कारण चांगला आंबटपणा त्याने येतो। तुम्ही चिंच असेल तर चिंचसुद्धा इथे घालू शकता। चवीनुसार घातला हे मीठ हे बेतानेच घालायचं, कारण मच्छीला आपण आधी मीठ लावलेलं असतं। एक चांगला असा कड आला, हे बघा चटणी चांगलीपैकी शिजली की आत्ता आपल्याला घालायचे त्याच्यात मासे। कोणतीही माशाची कढी असेल तशीच बनवायची असते, कारण मासे शिजायला वेळ नाही लागत। जर आधीच घातली ना तर सर्व पूर्ण शिजून त्याचे काटे काटे होणार सारामध्ये। तर इथे मी आता बांगडे घालून घेतले आहेत आणि 2 ते 3 मिनिटासाठी फक्त आपल्याला आता झाकण लावून ठेवायचं आहे, उकळी यायला एक द्यायची आहे। 2 ते 3 मिनिटातच आपले मासे बघा शिजून तयार झालेले आहेत, कारण एकदा शिजल्यानंतर परत मासे शिजायला वेळ नाही लागत। आपलं बांगड्याचं सार तयार आहे। आता मच्छी तळायला घेऊया। तर याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला टाकायचा आहे कोकमचा हा रस। कोकमचा रस टाका, कोकम नसेल तर आगळ टाका आणि दोन्ही नसतील तर अर्ध्या किंवा 1 लिंबूचा रस, जशी मच्छी असेल त्याप्रमाणे लिंबूचा रस तुम्हाला टाकावा लागेल। मच्छी तळण्यासाठी मी इथे घेतला आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ। जर तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तर गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल। थोडासा रवा घेतला आहे, 2 ते 3 चमचे घ्यायचा आहे लाल तिखट, ते कमी जास्त तुम्ही करू शकता, आणि 1 टीस्पून मी घेतली आहे हळद। थोडंसं मी तिखट कमीच घालते, कारण माझी लहान मुलं आहेत, जास्त तिखट झाल्यावर खात नाहीत म्हणून।
रवा हा नक्की घ्यावा, कारण रवाने थोडासा कुरकुरीतपणा येतो. मस्तपैकी अशी बघा मच्छी जी आहे ती वरती कोटिंग करायची आहे दाबून दाबून. पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल गरम केलं आहे चांगलं, आणि मग गॅस ठेवायचा आहे मीडियम, आणि सर्व मच्छी आपण अशी घालून घेऊया. हे बांगडे आहेत, छोटे मिळाले यावेळी. आणि आता हे बघा, जेव्हा असे वरवर लाल लाल दिसायला लागतात ना, तेव्हा समजायचे आहेत एका बाजूने भाजले, आणि सर्व असे पलटी करून घ्यायचे आहेत. मग इथे 2 चमचेचा वापर करत आहे. परत थोडंसं मी तेल घालत आहे वरून, आणि अशाच प्रकारे आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. चांगला सुगंध यायला लागला की समजायचं मच्छी ही फ्राय झाली. तर आता आपण ही काढून घेऊया. मस्तपैकी बघा कलर कसा चेंज झाला आहे वरती कवरचा, कुरकुरीत एकदम खुसखुशीत लागत आहे आपली मच्छी. तर असेच आपण हलवेसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. वरती लाल दिसायला लागला कलर की मच्छी परतून घ्यायची आहे. एकदम खमंग वास येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तर गरमागरम हलवा फ्राय तयार आहे, बांगड्याचं सार तयार आहे. तुम्ही व्हिडिओज बघता पण सबस्क्राईब नाही करत, तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.